या मतदारसंघात इलेक्शन कशें जिखूंक जाय आणि शिवोले मतदारसंघाच्या लोकांकूय खबर आहा की आमी कोणाक निवडून हाडूंक जाय तेका काय हरकत ना। पयल्या वक्त्यान सांगलें की ह्या इलेक्शनाक रिकॉर्ड ब्रेक म्हणजे सगळ्या पेक्षा हायेस्ट कॅन्डिडेट खंय आहा त्या शिवोले मतदारसंघान आहा 13 कॅन्डिडेट। आता या 13 मध्ये कोण आपले नसीब आजमावतलो हे कळटले येणारे काळात। डेव्हलपमेंटाच्या बाबतीत आमकां अभिमान आहा कोण कोण कितें येता कितें हे करता। आमची सगळ्यात ज्येष्ठ पार्टी काँग्रेस पार्टी ह्या पार्टीची परिस्थिती कितकी वायट जाल्या खबर आहा तुमकां। तांकां फाल्यां जे आज उमेदवार आहा ह्या उमेदवारांक निवडून येयले किंवा निवडून येवंक ना आनी कदाचित ते निवडून जर येयले म्हाका खबर ना ते कितके निवडून येतले पुणून निवडून येयात किंवा तुमी न येयात तेंचे कडसून एफिडेविट घेतले वयता शपथ घेतले वयता की फुडली 5 वर्सां तुमी पार्टी सोडून वचपाचे ना म्हणून। याकरता हवी आहे की नंतर आपलं राज्य चालवायचं आणि वसुलीचा धंदा करायचा आहे। हा जो काही फरक आहे हा आपल्या सगळ्यांना समजून घ्यावा लागेल आणि इतरांनाही समजवावं लागेल। आज खरं म्हणजे गोव्यामध्ये अनेक पक्ष आले, काही बंगालचे पक्ष आले, दिल्लीचा पक्ष आला आणि हे सगळे गोव्यात येऊन इतक्या वेगवेगळ्या प्रकारच्या घोषणा करतात। आता काल राहुल गांधी आले होते आणि राहुल गांधी म्हणाले आम्ही न्याय स्कीम देणार आणि आम्ही 70,000 रुपये देणार का 60,000 रुपये देणार काहीतरी सांगितलं। माझा त्यांना सवाल आहे राहुल गांधीजी छत्तीसगडच्या निवडणुकीपूर्वी तुम्ही हीच घोषणा त्या ठिकाणी केली होती। आता तिथे सरकार येऊन 4 वर्ष झाली। अरे 60,000 तर सोडा साधे 6 रुपये देखील दिले नाही। छत्तीसगडमध्ये मोदीजींचे जे पैसे येतात त्याच्या व्यतिरिक्त एक नवा खडकू देखील तुम्ही त्या ठिकाणी दिला नाही। अरे आमच्या मनोहर भाईंनी तर यापूर्वीच इतक्या योजना सुरू करून टाकल्या, महिलांकरता योजना, विधवांकरता योजना, बुजुर्गांकरता योजना, या ठिकाणी सगळ्यांकरता हेल्थच्या योजना आणि तुम्ही इथे येऊन खोट्या घोषणा करत त्यांना आकडे लक्षात राहत नाही। ते सकाळी गेले ते उत्तराखंडमध्ये आणि उत्तराखंडमध्ये म्हणाले की आमच्या सरकारने सगळीकडे ठरवलं आहे आणि 72 कोटी रुपये आम्ही 72,000 रुपये आम्ही सगळ्यांना देणार आहे। मग गोव्यामध्ये आले म्हणाले 60,000 रुपये आम्ही देणार आहे। मग अजून तिसरीकडे गेले अजून काहीतरी वेगळं बोलले। काय बोलतात माहिती आहे त्यांना माहितीच आपण निवडून येणारच नाहीये, काही पूर्ण करायचंच नाहीये।